वस्तू आहेत आपल्यासाठी लागणाऱ्या त्या सर्वांचे स्टॉल देखील आपल्यासाठी उपलब्ध केलेले आहेत. 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर या 8 दिवसामध्ये सर्व दत्तप्रेमींनी या नृत्योत्सवाचा आनंद घ्यावा. 7:30 ते 10 या वेळेमध्ये आणि 7:30 ते 10 या कालावधीमध्ये विविध नाटक या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये असणार भवानी महिमा अप्पा देवी, त्याच्यानंतर गुरु शिष्य संगम, डबलवारी भजनाचा जंगी सामना, त्याच्यानंतर रक्तजल डोहाळे, संत काळोपात्रा, एक नारी दोन ब्रह्मचारी, लोकराजा माझा, डबल भजन रविवारी असेल डबलवारी भजनाचा जंगी सामना, त्याच्यानंतर सोमवारी आहे रक्तजल डोहाळे, संत काळोपात्रा, एक नारी दोन ब्रह्मचारी, लोकराजा माझा आणि शेवटच्या दिवशी तर डबलवारी भजनाचा जंगी सामना आम्हाला पाहायला मिळणार आहे. श्री जानवी प्रासादिक भजन मंडळ या मंडळाचं भजनाला प्रारंभ दिलेला आहे आणि त्यांची सुरुवात आम्ही सेवेरूपी करतो आहे. गणपती बाप्पाची पूजा केलेली आहे. स्वामी समर्थांनाही स्वागत करू. सुखी ठे. परत एकदा ठाणा महानगरपालिका आमच्या शिंदे सेनेकडे येऊन दे आणि परत एकदा आमचे शिंदे साहेब मुख्यमंत्री होऊन दे रे महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. या काढूया. आता आम्ही पुन्हा एकदा सुरुवात करत आहोत. भाग 2 साहेबांच्या हिंदुत्वाची. त्या साहेबांची प्रवीण चौधरीच्या लेखनाला आली आहे आणि ते आपण बघू लवकरच. पण मला असं वाटतं की जेव्हा आपण सगळे बघू तेव्हा आपल्याला पुन्हा एकदा आपण हिंदुत्व झोपवायचा प्रयत्न करतो आहे. ते हिंदुत्व पुन्हा एकदा जागं होईल आणि पुन्हा एकदा आपण त्याच दृष्टीने पाऊल घेऊ. आणि मला असं वाटतं की आनंदी साहेबांचं स्वप्न पूर्ण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रथम मन
सुस्वागतम श्री स्वामी समर्थ चरणी नतमस्तक हो. इतक्या मंडळाचे आभार मानून सर्व कोकणी नाट्य रसिकांना निमंत्रण वंदन करून रंग देवता आणि रसिक नाट्य प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून श्री आप्पाधर्मी प्रस्तुत श्री गणेश भवानी दशावतार नाट्य मंडळ रुंबत तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग कविने सादर करीत आहोत महान पौराणिक दशावतारी नाट्य पुष्प भवानीचा महिमा भवानीचा महिमा भवानीचा महिमा कलाकार आणि पात्र परिचय महान सागर बागवे हिंदी कुमार पांडू पवार सिद्धी रुद्र हरिगावकर रक्तासू श्री सुंदर उर्फ पप्पू साठव रक्तांग श्री कमलेश मेस्त्री नारद श्री सत्यवान चाळके राजा भवानी तुफान भूमीला श्री स्वतः मालक आप्पा दळवी राणी वेदवती श्री नितीन पालव युवराज शांतीसेन कुमार गौरव शिंदे मुली चंद्रा कुमार रोहित राणे शेतकरी श्री नंदू चव्हाण आई भवानी देवी श्री अभिमन्यू लाड विराट स्वरूपी भवानी श्री सत्यवान चाळके आणि माता भूमी भवानी आई श्री पांडू पवार संगीतकार हार्मोनियम श्री उमेश दळवी देवळी मूर्तंगमणी श्री शैलेश आरी दादरक्षम श्री अमोल दळवी सहाय्यक दत्ता पलव नारायण हरिगावकर रवींद्र दळवी सुनील दळवी परेश दळवी सिद्धार्थ दळवी ओंकार दळवी श्री गणेश भवानी दशावतार नाट्य मंडळ संघात सादर करतात महान पौराणिक नाट्य पुष्प भवानीचा महिमा भवानीचा महिमा भवानीचा महिमा. एवढाच नव्हे या
आम्ही केलेल्या प्रयत्नाला यशही प्राप्त झालं आणि बोला हा रक्तातून पुण्याची क्रांती होय. आज माझा होईल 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 काय होईल? अरे तुझ्यावर बसलाय काय मला सांग. शास्त्राधाराप्रमाणे आमची जरा नमस्कार करण्याची पद्धत थोडी वेगळी म्हणजे बदल केला. माझा शास्त्र थोडा वेगळा आहे. चरणापाशी मी लागलो हे नतमस्तक राजा नाव रे लोकरी. आयुष्यमान भावा कीर्तिमान भावा 12 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर राजा राज दरबारात आगमन झालं. जन्म रहस्य वदनानंतर माझा मुखकमल पाहिला. नमस्कार विद्यार्थ्यांना तुमच्या चरणाशी नतमस्तक झालो. पण दादा सांगाव आता काय घडलंय. तुमच्या सर्वांगाचा निरीक्षण जर का केलं असेल सर्वांग क्रोधाला निर्माण झालाय. थोडक्यात सांगतो रे. तू येणार आज 12 वर्षांनी जेवढी रोषणाई केली होती. 12 वर्षांनी आलास की तुझ्यावर खूप बोलत होते. सगळं काही भरपूर तुला काही रामाचं केलं. बाळा ती शांती घे. सैन्य सज्ज झाला त्यांच्याबरोबर ज्या गुरुमाऊलीच्या सानिध्यात मी 12 वर्षाच्या प्रदीर्घ काळ घालविला. ज्या शस्त्रास्त्र विद्येत मी नैपुण्यता प्राप्त केली
आपली ती पवळी काळी काळी ह्याची फक्त नावा घे हात पडलेला कशी जमा केली फक्त हो अंकल या बोलवूया माझी धावळी काय हो म्हणजे गाण्यावरती येणार हा माझी धावळी माझी पवळी माझी काळी माझी दुसऱ्याचा करतल हसतात आता आज हेरडा आमच्या प्रेमाच्या मध्यंतरी येतो तुझे बाबा सांगणार का मेलो बापूस आता तुका तुझं बापूस आठवलं काय चुकून चुकलाय नको काय चालला का तुमचा या काय चालला तुमचा या किती काय करतोय हा तुमचा बघू किल्लो समजला ना येत होतोय मग ह्या काय लोक तो पहिला मागा सांग ए अटेक का कोण कोणाला आता तरी रे